बघू शकता मी तवा तापायला ठेवलाय बघा. आज कोबीचा पराठा करणार आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कोथिंबीर टाकली त्याच्यात, तिखट थोडं, थोडीशी हळद, अजून थोडासा मसाला, हे सगळं आपल्याला चवीपुरतं मीठ, बघा चवीपुरतं टाकणार, सगळं कालवायचं. असं थोडा मॅगी मसाला टाकायचा, खूप सुंदर लागतं ते. चवीपुरतं आपण केलं. तुम्हाला पराठा दाखवते, लाटून दाखवते बरं का. हे बघा मी एकच करणार. हे का पीठ घेतले म्हणून तुम्ही बघू शकता. तवा ठेवलाय तापायला. हे बघा तुम्ही असं बघू शकता. कोबीचं आहे बरं का, हे चांगलं असतं. कोबी असं खात नाही कोण, तर तुम्ही हे असं करून बघा. बघा पराठा असं भरपूर भरायचा. हे बघा, आणि आपल्याला लाटायचं हे मस्तपैकी मध्ये. हे बघा असं कच्चच आहे बरं का, कारण तव्यात शिजत. तर मला दाखवते मी. ऑफ कर ना. बघा आज धरायला लावले एका दीदी मैत्रीणला. हे बघा तुम्ही करूनच बघणार आहे. कोबीचा पराठा किती सोपा सिंपल आहे. तुम्ही तूप लावू शकता, बटर पण लावू शकता, खूप सुंदर लागतं. पण आमच्याकडे काय नाही म्हणून आम्ही तेलच लावतो. फक्त आमची कला दाखवते, आम्हाला येतंय. तुम्ही आमच्याकडनं शिका. हे बघा ऑफ कर. तुम्ही बघू शकता. ऑफ कर. हे बघा तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला दाखवते तेल लावून. त्याला तूप पण खूप सुंदर लागतं. असा पराठा लागतो ना कोबीचा, असं कोण खातच नाही, नको म्हणतात कोबी खायला लेकरं. तुम्ही टिपिंगला पण करून देऊ शकता. बारीक चिरायचा पण हा कोबी, तुम्ही खिसून घेतला तरी चालन. वरून धर बळा, वरून धर असं. हां राईट, एकदम अर्ध दिसते. हां असं दिसते. बघू शकता किती सिंपल आहे कोबीचा पराठा. तुम्ही बघू शकता. त्याला काय शिजवायची भाजी का काय करायचंय. तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. तुम्हाला जे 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 टाकायचे ते टाकू शकता. तुमच्या मनात आहे बघा, मनाने तुमच्या. तुम्हाला दाखवते कसं भाजायचं पण बघा, कारण ती भाजी शिजली पाहिजे ना. तोंडाला पाणी सुटल. ह्याच्यावर तुम्ही टमाट्याचा सॉस खाऊ शकता, खूप सुंदर लागते. आता गॅस बंद करते मी. तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून. तुम्ही बघू शकता कसा कोबीचा पराठा झालाय. तुम्ही चटणी वगैरे कसली पण खाऊ शकता. दही खाऊ शकता, असं खोबऱ्याची चटणी खाऊ शकता, टमाट्याचा सॉस खाऊ शकता, तुम्हाला जे चिली सॉस खाऊ शकता. खूप सुंदर लागतं. तुम्हाला हे माझं करणं कोबीचा पराठा आवडला असेल ना, तुम्ही माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा. थँक्यू, धन्यवाद. आमेन.